Welcome all of you in Bridge Course Standard 8th English Day 2 Think and Answer. दुसऱ्या दिवसासाठी थिंक अँड आन्सर या टॉपिकला आपण सुरुवात करणार आहोत मित्रांनो. लर्निंग आउटकम्स या ठिकाणी दिलेले आहेत. अंडरस्टँड्स अनाउन्समेंट्स अँड स्पीचेस ऑन फॅमिलियर टॉपिक्स. जे काही परिचित टॉपिक असतील त्याच्याशी संबंधित जे काही अनाउन्समेंट असेल, स्पीच असेल ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. फाइंड स्पेसिफिक डिटेल्स, फॅक्ट्स, इन्फॉर्मेशन इन द फॉर्म ऑफ अ स्पीच, डायलॉग और स्टोरी. त्यातले जे काही महत्त्वाचे घटक असतील ते आपल्याला सविस्तर समजून घ्यायचे. त्यातले काही फॅक्ट्स असतील, इन्फॉर्मेशन, त्याची माहिती काही असेल ती सुद्धा समजून घ्यायची. लिसन्स अटेंटिव्हली टू अ व्हरायटी ऑफ प्रोग्राम्स. वेगळ्या प्रकारचे जे काही प्रोग्राम्स असतात ते आपल्याला काळजीपूर्वक ऐकायचेत, समजून घ्यायचेत. लर्निंग ॲक्टिव्हिटी एक्सपिरियन्स या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. टीचर डिलिव्हर्स अ स्पीच विथ क्लिअर प्रोनाउन्सिएशन अँड इंटोनेशन. शिक्षक विद्यार्थ्यांसमोर स्पीच सादर करतील. क्लिअर प्रोनाउन्सिएशन त्याचा असेल, उच्चार शुद्ध असतील आणि विद्यार्थ्यांना समजेल अशा शब्दांमध्ये. देन स्टुडंट्स लिसन केअरफुली अँड अंडरस्टँड द स्पीच. विद्यार्थी काळजीपूर्वक ऐकतील आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करतील. स्टुडंट्स रिस्पॉन्ड टू टीचर्स क्वेश्चन्स बेस्ड ऑन द स्पीच स्टोरी. जे काही स्टोरी असेल, जे काही स्पीच असेल, शिक्षकांनी सांगितलेलं त्याच्यावर विचारलेल्या प्रश्नांना विद्यार्थी उत्तर देतील, प्रतिसाद देतील. स्टुडंट्स डिस्कस इन ग्रुप्स अबाउट द स्पीच, हेल्थ अँड फिटनेस. विद्यार्थी गटाने हेल्थ अँड फिटनेस या विषयावर चर्चा करतील. स्टुडंट्स नोट डाऊन द मेन पॉईंट्स आफ्टर डिस्कशन अँड आफ्टर द डिस्कशन ऑफ द गिवन टॉपिक. जो काही टॉपिक दिलेला असेल त्याच्यावरच्या चर्चेच्या नंतर महत्त्वाचे मुद्दे ते नोट डाऊन करतील. तर या पद्धतीने या ठिकाणी थिंक अँड आन्सरमध्ये एक ॲक्टिव्हिटी डेमो दिलेला आहे मित्रांनो. टीचर डिलिव्हर्स अ स्पीच अबाउट हेल्थ अँड फिटनेस. She tells the students to listen to the speech carefully and do the activities. या ठिकाणी शिक्षक तुम्हाला जे काही स्पीच दिलेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला ते ऐकवतील. ते काळजीपूर्वक विद्यार्थ्यांनी ऐकायचे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं द्यायची. तर या ठिकाणी या पद्धतीने आपण ते स्पीच आपण सांगू शकतो मित्रांनो. गुड मॉर्निंग चिल्ड्रन, टुडे आय एम गोइंग टू टॉक अबाउट हेल्थ अँड फिटनेस. सुप्रभात मित्रांनो, आज आपण हेल्थ आणि फिटनेस या विषयावर बोलणार आहोत. एव्हरी स्टुडंट मस्ट ट्राय टू कीप गुड हेल्थ. प्रत्येक विद्यार्थ्याने आपलं आरोग्य चांगलं ठेवलं पाहिजे. इट इज नॉट व्हेरी डिफिकल्ट टू डू सो. आणि ते आरोग्य सुदृढ ठेवणं किंवा चांगल्या प्रकारचं ठेवणं हे काही कठीण टास्क नाही. द फर्स्ट रिक्वायरमेंट इज अर्ली टू बेड अँड अर्ली टू राईज. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लवकर झोपलं पाहिजे, लवकर उठलं पाहिजे. मॉर्निंग एअर इज व्हेरी फ्रेश. सकाळची हवा खूप शुद्ध असते. अँड वी शुड डू एक्सरसाइज इन दिस एअर. आणि या हवेमध्ये आपण व्यायाम केला पाहिजे. हिअर वी कॅन डू योगासनाज अँड प्राणायाम्स. आणि याच वेळेस सकाळच्या वेळेसच आपण योगासनं आणि प्राणायाम देखील केले पाहिजेत. फूड प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द डेव्हलपमेंट ऑफ हेल्थ. आपल्या आरोग्याच्या विकासामध्ये अन्न हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. वी मस्ट टेक अ बॅलन्स डाएट. आपण समतोल आहार घेतला पाहिजे. वी शूड ईट फ्रेश अँड हेल्दी फूड अँड अवॉइड जंक फूड. आपण ताजं आणि सकस आहार घेतला पाहिजे. जंक फूड अवॉइड केला पाहिजे बिकॉज इट इज अनहेल्दी फॉर आवर बॉडी. कारण ते आपल्या आरोग्यासाठी घातक असतं. मिल्क अँड सम बटर मस्ट ऑल्सो बी अ पार्ट ऑफ आवर डाएट. आपल्या जेवणामध्ये दूध असलं पाहिजे, बटर, लोणी असलं पाहिजे. वी शूड टेक मील्स ॲट रेग्युलर टाइम्स. वेळेवर आपण जेवण केलं पाहिजे. इट इज नॉट गुड टू कीप ऑन ईटिंग समथिंग ऑर द अदर ऑल द टाइम. इट इज नॉट गुड टू कीप ऑन ईटिंग समथिंग ऑर द अदर ऑल द टाइम. प्रत्येक वेळ काही ना काही खात राहणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने काही चांगलं नाही. देन फॉर अ हेल्दी बॉडी वी नीड अ टेन्शन फ्री माइंड. निरोगी शरीरासाठी आपलं मन हे टेन्शन फ्री असलं पाहिजे. ताणतणावमुक्त आपलं मन असलं पाहिजे. वी कॅन डू मेडिटेशन फॉर पीस अँड ट्रँक्विलिटी. ॲट लास्ट वी कॅन से हेल्थ इज वेल्थ. त्यासाठी मग आपल्याला मेडिटेशनसुद्धा करणं आवश्यक आहे. आणि शेवटी आपल्याला म्हणतील का हेल्थ इज वेल्थ. आरोग्य हीच खरी संपत्ती. तर या पद्धतीचं हे स्पीच होतं छोटंसं. यावर आधारित क्वेश्चन्स दिलेले आहेत मित्रांनो. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्समध्ये पहिला प्रश्न या ठिकाणी जो दिलेला आहे मित्रांनो तो या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. व्हॉट इज द रिक्वायरमेंट ऑफ गुड हेल्थ. गुड हेल्थची रिक्वायरमेंट काय आहे. तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल मित्रांनो. द फर्स्ट रिक्वायरमेंट इज अर्ली टू बेड अँड अर्ली टू राईज.
morning air is very fresh, we should do exercise in this air, and here we can do yogasanas and pranayams. आणि बॅलन्स डाएट हे सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. देन व्हाय शुड वी अवॉइड जंक फूड, आपण जंक फूड का टाळले पाहिजेत याचा आन्सर लिहिताना बिकॉजचं उत्तर आपण घेऊ शकतो. बिकॉजने सुरुवात करून वी अवॉइड जंक फूड बिकॉज इट इज नॉट गुड फॉर अवर हेल्थ, इट इज अनहेल्दी फॉर अवर बॉडी. आपल्या आरोग्यासाठी ते आरोग्यासाठी चांगलं नाही असं आपल्याला म्हणता येईल. स्टेट वेदर द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर ट्रू ऑर फॉल्स, दिलेली विधानं सत्य की असत्य विचारलेली आहेत. मॉर्निंग एअर इज नॉट गुड फॉर एक्सरसाइज, सकाळची हवा ही व्यायामासाठी योग्य नसते, तर इट इज फॉल्स सेंटेन्स. वी कॅन डू मेडिटेशन फॉर पीस ऑफ माइंड, आपल्या मनाच्या शांतीसाठी आपण मेडिटेशन करू शकतो, इट इज ट्रू सेंटेन्स. इट इज गुड टू कीप ऑन इटिंग ऑल द टाइम, प्रत्येक वेळेस खात राहणं किंवा सतत खात राहणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे का, तर इट इज ऑल्सो नॉट गुड, म्हणजेच फॉल्स सेंटेन्स. येस. वी मस्ट टेक अ बॅलन्स डाएट, आपण समतोल आहार घेतला पाहिजे, यस इट इज ट्रू. अशा पद्धतीने आपण ट्रू फॉल्स सांगू शकतो मित्रांनो. प्रॅक्टिससाठी त्यांनी दिलेलं आहे टीचर डिवाइड्स द क्लास इंटू 4 ग्रुप्स अँड गिव्स द फॉलोइंग इन्स्ट्रक्शन्स, शिक्षक विद्यार्थ्यांचे ग्रुप करतील वर्गाचे आणि त्यांना खालील सूचना देतील. डिस्कस इन युअर ग्रुप अबाउट द स्पीच हेल्थ अँड फिटनेस, विद्यार्थ्यांना या मुद्द्यावर चर्चा करायला सांगतील. ट्राय टू कलेक्ट मेन पॉईंट्स फ्रॉम द स्पीच अँड नोट डाऊन दीज मेन पॉईंट्स इन युअर नोटबुक, या स्पीचमधले महत्त्वाचे मुद्दे त्यांना कलेक्ट करायला सांगतील आणि त्याच्यावर चर्चा करायला सांगितलं जाईल. आस्क ईच ग्रुप लीडर टू प्रेझेंट इट टू द क्लास, आणि प्रत्येक ग्रुपच्या लीडरला ते पॉईंट्स ते सादर करायला सांगतील. तर या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. देन होमवर्कसाठी एक ॲक्टिव्हिटी दिलेली, पॅरलल एक्सटेन्शन, पॅरलल ॲक्टिव्हिटी एन्फोर्समेंटमध्ये प्रिपेअर अ शॉर्ट स्टोरी or write a few sentences using the ideas and clues given in the web below. तर या ठिकाणी आपल्याला गुड हॅबिट्स या टायटल खाली हे काही मुद्दे दिलेले आहेत, या मुद्द्यांच्या साहाय्याने आपल्याला या ठिकाणी काही सेंटेन्सेस लिहायला सांगितलेले आहेत, तर ते आपण या पद्धतीने लिहू शकतो. जे मुद्दे दिलेले आहेत, गेट अप अर्ली, कटिंग नेल्स एव्हरी वीक, टेक बाथ एव्हरी डे, आफ्टर मील रिन्स अवर माउथ अँड ब्रशिंग टीथ इन मॉर्निंग अँड नाईट. तर या मुद्द्यांच्या साहाय्याने गुड हॅबिट्सवर आपण या पद्धतीने लिहू शकतो मित्रांनो. एव्हरी पर्सन हॅज सम गुड अँड सम बॅड हॅबिट्स, वी शूड हॅव गुड हॅबिट्स जस्ट लाईक आय ऑलवेज गेट अप अर्ली इन द मॉर्निंग. यस. देन after waking, brushing our teeth in morning as well as at night. Also then I take a bath, I have taken lunch on time every day, I rinse my mouth after meal, I also cut my nails every week. These are my good habits. तर या पद्धतीने आपण गुड हॅबिट्स संदर्भात लिहू शकतो. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो डे 2 मध्ये थिंक अँड आन्सरमध्ये आपण या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स अ लॉट.